सारेगमपमध्ये तो भाग घेत काय तू सगळी जर्नी खूपच चांगली होती. म्हणजे खूप काही आठवणी आहे सारेगमपमध्ये. आणि सारेगमपमध्ये याच्या आधी मी फक्त शास्त्रीय संगीतावर आधारित गाणी गायचो. तिकडे गेल्यानंतर मला माझ्या आतमधली वर्सेटिलिटी कळाली आणि मी वेगवेगळ्या प्रकारची गाणी ट्राय केली. मग तसंही गाणं सोडून काही वेगळ्या गोष्टी म्हणजे बोल्ड सगळं कंपेअरिंग कसं करतात वगैरे ते सुद्धा शिकायला मिळालं. नंतर डायनॅमिक्स गाण्यामधले, मग बॉडी लँग्वेज वगैरे यावरती मला खूप इम्प्रूव्हमेंट झालं सारेगमपमध्ये. तर त्याच्यासाठी मी त्याचे खूप आभार मानतो. सुरुवात केव्हापासून केली तू शिक्षणाची? शिक्षणाची सुरुवात केव्हापासून केली? माझ्या संगीत शिक्षणाची सुरुवात वयाच्या 7व्या वर्षी झाली. तेव्हा मी त्या आधीपासून मी माझ्या वडिलांकडे शिकायला दिलं आहे. आणि वयाच्या 7व्या वर्षी मी सुप्रसिद्ध गायिका मुलगा गावकर यांच्याकडे शिक्षणाची सुरुवात केली. त्यांच्याकडे मी 5.5 वर्ष शिकलो. आणि त्या प्राची जठारे प्रसिद्ध गायिका प्राची जठारे यांच्याकडे माझी गाण्याच्या शिक्षणाची शिक्षण चालू आहे. आणि तसंच वडिलांकडेही चालू आहे. तू आता सारेगमपमध्ये जे गायचं मग तुला कसं का म्हणजे का पाठीमध्ये का पडलं असं? पाठीमध्ये का पड म्हणजे तुला जी आता जरा असं आणि लक्ष द्यायला पाहिजे होतं काही ठिकाणी. ते मला वाटतं की त्या बाकीच्या मुलांनी द्या आणि चांगलंच केलं माझ्यापेक्षा, म्हणून माझा रँक एवढा वरती. माझ्या शाळेचे पण खूप आभार मानतो की त्यांनी मला पाठिंबा दिला इथे आणि सुट्टी मिळवून दिली तिथे राहण्यासाठी. आणि तिकडे गेल्यानंतर तिकडे गुरुकुलमध्ये 5 महिने राहायचं. मग शाळेमध्ये येऊ शकत नाही. तर शिक्षकांकडनं सुद्धा खूप पाठिंबा मिळाला, हेडमास्टर आणि सगळ्या मॅनेजमेंटकडनं सुद्धा मला खूप पाठिंबा मिळाला. त्यांचे पण खूप मी आभार मानतो. सर, तुमच्या शाळेतून मुलगा पुढे गेला आणि तुमच्या शाळेचं पण नाव झालं, कसं काय वाटतं? एकदम बरं वाटतं. कारण ऋषिकेश ऋषिकेश ढवळेकर मी ताका ल्हानपणांतल्यान पळयता. तो सामको मोस्ट डिसिप्लीन भुरगो आनी तो आयुश्यान कितें करतलो हें आमकां सगळ्यांक खात्री आशिल्ली. आनी ताचे बरोबर ताचे वडील नितीन पेरंट आमी शाळे बद्दल सुद्दां कितें प्रोग्रामाक उलयताले. पूण ताजें इतलें कॉन्ट्रिब्युशन आसा म्हज्या मता प्रमाणे ताणें ताका ठरयल्लें हाजें कितें जाता घडयतलो म्हणून. आनी त्या प्रमाणे घडयला आनी अजून तो प्रोसेस चालू आसा. आमच्या शाळेक ऋषिकेशा बद्दल भरपूर अभिनंदन आसा. शाळेकूच न्ही, सगळ्या आमच्या पालकांक आनी सगळ्या गोंयांक सुद्दां गोंयच्या लोकांक. हांव अनिता सुदेश कवळेकर. म्हाका दिसता शाळेक आतां जवळ जवळ 14 वर्सां जालीं. आणि सर्वप्रथम डॉक्टर के.बी. हेडगेवार संस्था व्यवस्थापन ह्याच्या वतीन हांव ऋषिकेशचे खूप खूप अभिनंदन करता. सगळ्यांक म्हणजे गोव्यातलो गंधर्व ही पदवी ताका मेळिल्ली आसा. आणि खुबशे मागे वता कारण कितें जाल्लें 14 वर्सां आमच्या शाळेक जाली. सुरवाती पणजीची जी शाळा आसा डॉक्टर के.बी. हेडगेवार ही शाळा हाची ब्रांच फोंड्यान सुरू करप हो एक प्रस्ताव आशिल्लो. सुदेश कवळेकर आणि हांव तांच्या बरोबर आमी हे फावंडर मेंबर म्हणून ही शाळा सुरू जाली. आणि म्हणटा ही शाळा इतली मोठी जाल्या. तेन्ना अशें म्हणटात की शाळेचे संस्कार भुरग्यांक मोठे करतात, पण तेन्ना अशेंय आसता भुरग्यां शाळा मोठी जाता. आणि ही शाळा आज डॉक्टर के.बी. हेडगेवार हांचें नांव आशिल्लें तें नांव जगभर आसा. ताज्यामुळे केन्ना तांकां भुरगीं हाडची पडूना. हे तांची पुण्याई आसा. त्या पुण्याईनी भुरगीं हांगा येतात. पण काही ऋषिकेश सारकी भुरगीं आसात ज्याच्या रक्तान बाळकडू आसा संगीताचे. आई बालवर्ग आजी बालवर्ग घेताली, तितूंतल्यान तिणें काही विद्यार्थी भुरगे घडयले. आजोबा दूरदर्शन आर्टिस्ट आसा, तांचें भजन संगीत हें आसतनाच बाबा शास्त्रीय संगीत गोंयांतलें म्हणून नावलौकिकाक येतात. आनी अशा हातूंतल्यान ऋषिकेश आज जगभर के.बी. हेडगेवारचें नांव वयर काडटा, आपल्या आई वडिलांचें नांव काडटा आनी गोमंतकाचें नांव वयर काडटा. हे बद्दल हांव ताका खूब खूब शुभेच्छा दिता फुडच्या वाटचाली खातीर. देव बरें करूं. नमस्कार.
शाळेचा मुख्याध्यापक म्हणून मला माझ्या ऋषिकेशचा खूप खूप अभिमान वाटतो. सगळ्या सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, व्यवस्थापन, पालक शिक्षक संघ आणि माझे सगळे मुली विद्यार्थी या सगळ्यांच्या वतीने मी ZTVला एवढं मोठं नाव मिळवून दिलं शाळेला. माझ्या विद्यार्थ्याला तर आहेच, ऋषिकेशला तर मिळवूनच दिलं व्यासपीठ चांगलं. तसंच महाराष्ट्र आणि गोवा अशा सगळ्या नवोदित कलाकारांना ZTVने एक मोठं चांगलं व्यासपीठ मिळवून दिलं. त्याबद्दल शाळेच्या वतीने, आपल्या सगळ्या गोमंतकाच्या वतीने मी ZTVचं आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो. माझ्या ऋषिकेश त्याच्याकडे असलेल्या सामर्थ्यावर जगात खूप खूप पुढे जावं अशी त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.